आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे। भास्कर जाधव यांच्या निशाणावर नेमकं कोण आहे हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय, कारण कसमे वादे प्यार वफा सब बातें हे असं त्यांनी म्हटलेलं आहे। भास्कर जाधव यांचं स्टेटस आणि या स्टेटसमुळे चर्चेला उधाण आलेलं आहे। भास्कर जाधव यांनी हे स्टेटस नेमकं कशासाठी ठेवलेलं आहे, का ठेवलेलं आहे हा प्रश्न आता या निमित्तानं विचारला जातोय। त्यांच्या स्टेटसमुळे सध्या चर्चा सुरू झाल्या आहेत। भास्कर जाधव यांच्या निशाण्यावर नेमकं कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे। नुकतंच ऑपरेशन टायगर झालेलं आहे आणि या ऑपरेशन टायगर या संदर्भात संजय राऊतांनी अनेकांनी शपथा घेतलेल्या होत्या असं सांगितलेलं होतं आणि आता भास्कर जाधव यांनी हे स्टेटस ठेवलेलं आहे। कसमे वादे प्यार वफा सब बातें हे असं भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे। त्यामुळे त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे।